या बातमीचे प्रायोजक आहेत अल कयूम बिर्याणी हाऊस, मुलतानी बेकरी, होडगी रोड, सोलापूर। महाराष्ट्रातील महानगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकीचा मुहूर्त लागणार। महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुका पावसाळा झाल्यावर घ्याव्यात या संदर्भात विनंती अर्ज राज्य निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टात केले होते। या अर्जावर आज सुप्रीम कोर्टात महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली। सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश खानविलकर यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठासमोर सुनावणी पार पडली। या सुनावणी दरम्यान कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत। ज्या ठिकाणी फार पाऊस पडत नाही त्या ठिकाणी निवडणूक घ्यायला हरकत काय असा प्रश्न कोर्टाने विचारले आहे। जिल्हा न्याय आढावा घेऊन निवडणुका कार्यक्रम तयार करावा असेही कोर्टाने म्हटले आहे। त्यामुळे आता राज्य निवडणूक आयोग निवडणुकीबाबत कशा प्रकारे निवडणुका घेते हे पाहावं लागेल। सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे की ज्या ठिकाणी पाऊस कमी असतो अशा ठिकाणी निवडणूक थांबवण्याची गरज काय। जिल्हा न्याय आणि प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नुसार जिल्हा निवडणुकीचा कार्यक्रम तयार करावा। ज्या ठिकाणी जास्त पाऊस असतो, उदाहरणार्थ कोकण मुंबई सारख्या भागात, आम्ही निवडणूक आयोगाची पावसामुळे होणारी अडचण आम्ही समजू शकतो। या ठिकाणी पावसानंतर निवडणूक घेऊ शकतो, त्यानुसार निवडणुकीचा कार्यक्रम तयार करावा। इतकेच नव्हे तर सुप्रीम कोर्टाने पुढे म्हटले आहे की ज्या ठिकाणी पाऊस कमी असतो अशा ठिकाणी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत थांबवण्याची गरज नाही। त्यामुळे आता निवडणूक आयोग कशा प्रकारे निवडणुकीचा कार्यक्रम अखंत हे पाहावं लागेल। काय होते निवडणूक आयोगाचे म्हणणे? राज्य निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती। याआधी प्रभाग रचना मतदार यादी पावसामुळे निवडणूक सप्टेंबर पर्यंत पुढे ढकलल्या जाऊ शकत होत्या। आगामी पुढच्या महिन्यात पावसाळा आहे, त्यामुळे पावसाळा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक घेणे कितपत शक्य आहे असा प्रश्न आयोगाकडून या निमित्ताने उपस्थित करण्यात आले होते। निवडणूक कार्यक्रम जाहीर केले आणि त्या काळातच मुसळधार पाऊस असेल तर निवडणूक घेणे कठीण होईल। अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण होते, ईव्हीएमची वाहतूक करण्यास अडथळा येऊ शकतो असे निवडणूक आयोगाने आपल्या अर्जात म्हटले होते।